नमस्कार, कुक विथ सुष्मितामध्ये मी नीता तुमचं खूप खूप स्वागत करते। कुक विथ सुष्मिता चॅनलला सबस्क्राइब करा, त्याच्या बाजूचं बेलचं चिन्ह दाबा, मग ऑलला सिलेक्ट करा। याने काय होणार, जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपीज व्हिडिओज अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आणि तुम्ही ते पाहू शकणार। तर नक्की सबस्क्राइब करा। खांटोळी हा एक गोड पदार्थ आहे। खास करून नागपंचमीला हा केला जातो आणि कोणत्याही तशा सणाला गोड पदार्थ म्हणून तुम्ही हा करू शकता। साधी सोपी रेसिपी आहे, सुरुवात करूया। इथे ही एक वाटी मी तांदूळ घेतले आहेत। हे रेशनचे जाडे तांदूळ आहेत, तुम्ही कोणताही तांदूळ यासाठी वापरू शकता। तांदूळ मी स्वच्छ धुणार आहे आणि 2 दिवस फॅन खाली चांगले वाळवून घेणार आहे। 2 दिवसानंतर आपले तांदूळ जे आहेत ते बघा चांगले सुकलेले आहेत। तर आता याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे। त्यासाठी मी तवा ठेवला आहे, तव्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घेतलं आहे आणि आता हे तांदूळ आहेत ते आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत। साहित्य आणि प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। तांदूळ हे खमंग असे भाजायचे आणि थंड झाल्यानंतर याला मिक्सरमध्ये याचा बारीक रवा करून घ्यायचा आहे। तर इथे बघा आपले तांदूळ आता हे चांगले भाजून झालेले आहेत, याचा कलर चेंज झाला आणि एक चांगला सुगंधही येतोय। तर गॅस बंद करूया, याचा बारीक रवा करून घेऊया। पॅन मध्ये 1 तांब्या पाणी घेतलं आहे। आता घालूया साखर। साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता। एक छोटी वाटी ओलं खोबरं किसून घेतलं आहे, ते घातलं आहे। पाव चमचा हळद। व्यवस्थित हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। आलं घातलं आहे किसून, छोट्या किसणीवरती किसून। तुम्ही इथे सुंठ पावडरचा सुद्धा वापर करू शकता। जीरा पावडर घातली आहे ही। व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करूया। अजून 1 तांब्या पाणी घातले आहे मी आणि आता याला चांगला कड काढूया। 2 मिनिटातच चांगलं हे सगळं मिश्रण उकळेल। हे बघा, आता 1.5 चमचा मी टाकत आहे वेलची पूड। ही साखरमध्ये बनवलेली वेलची पूड आहे, त्याच्यामुळे मी इथे जास्त घातली आहे। आणि आता जो आपण तांदळाचा रवा करून ठेवला आहे मिक्सरमध्ये तो घालूया। सर्व रवा मी इथे घातला आहे। सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे। तर सुरुवातीला बघा तांदळाच्या अशा गुठल्या तयार होतील, तर सतत ढवळत राहायचं आहे। तर गुठल्या आपोआप मोडल्या जातील आणि याला सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत हे चांगल्या प्रकारे असं घट्ट होत नाही तोपर्यंत। हे बघा चांगलं घट्ट झालं आहे। आता याला एक थोडीशी वाफ देऊया। तर 2 मिनिटाची वाफ दिलेली आहे। मिश्रण आता आपलं हे तयार झालं आहे। एवढं हे घट्ट हवं तरच आपली खांटोळी व्यवस्थित बनेल। तर थोडंसं ह्याला थंड करूया, थोडंसं जास्त थंड नाही। आणि आता ह्या ताटाला मी लावला आहे तूप आणि इथे आपण जे आपले मिश्रण आहे ते व्यवस्थित थापून घेऊया। चमच्याच्या सहाय्याने करायचं आहे आणि गरम गरमच याला आपल्याला थापायचं आहे। सर्व बाजूने समान होईल असं आपल्याला थापून घ्यायचं आहे। सजावटीसाठी ओल्या खोबऱ्याचा इथे मी वापर केला आहे। थोडंसं ओलं खोबरं असं घालायचं आहे। ड्रायफ्रूट जे तुमच्या घरात उपलब्ध असतील ते तुम्ही वापरू शकता। इथे मी काजूचे काप घालत आहे। चमच्याच्या सहाय्याने थोडंसं हे सेट करून घेऊया वरती। हे बघा, किंवा हातानेही तुम्ही इथे सेट करू शकता। आता सुरीच्या मदतीने हळूहळू आपल्याला इथे ह्याची कापं करून घ्यायची आहेत। हळूहळू करायचं, एकदम सुरी हे नाही करायची, नाहीतर ही कापं आपली तुटू शकतात। त्यासाठी हळूहळू करायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे। इथे मी चौकोनी शेप करत आहे। तुम्ही हवा तो शेप तुम्ही याला देऊ शकता, जसं शंकरपाळीचा सुद्धा शेप तुम्ही ह्याला देऊ शकता। हे बघा, खांटोळी आपली तयार आहे। तर एकदम आहे ना साधी सोपी रेसिपी गोडाची। तर नक्कीच आता श्रावण महिना येतो आहे, काही ना काही गोडधोड आपण करतच असतो। तर करून बघा, कमेंटला मला कळवा तुमची रेसिपी कशी झाली आहे। व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, कारण जेव्हा तुम्ही लाईक करणार तेव्हाच ही व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचणार। आणि कमेंटसुद्धा नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।